नमस्कार, आपण पाहत आहात उस्मानाबादचं निर्भीड निपक्ष आणि सडेतोड चॅनल उस्मानाबाद लाईव्ह। आज उस्मानाबाद शहर येथे दिनांक 12/8/2019 संबंधाने बकरी ईद जी आहे आणि बकरी ईदच्या दिवशी त्या संबंधाने पोलीस स्टेशनला सर्व मुस्लिम बांधवांची प्रतिष्ठित मुस्लिम बांधवांची बैठक घेण्यात आली होती। कुणबी समाजाच्या लोकांची बैठक घेण्यात आली होती। बैठकीमध्ये कुर्बानी संबंधी किंवा उद्याच्या कुर्बानी सणाच्या दिवशी कुर्बानी संबंधाने नगरपालिकेच्या सूचना, व्हेटरनरी डॉक्टरच्या सूचना, पोलीसच्या सूचना या सर्व सूचना देण्यात आलेल्या होत्या। तसेच शहरामध्ये दिनांक 12/8 सध्या श्रावण सोमवार चालू आहे। श्रावण सोमवार निमित्त कुर्बानी न करता दुसऱ्या दिवशी त्या दिवशी नमाज वगैरे पठण करून दुसऱ्या दिवशी कुर्बानी करे अशी एक प्रशासनातर्फे विनंती करण्यात आली होती। त्या विनंतीला मान देऊन सर्व मुस्लिम बांधवांनी सदर दिवशी नमाज वगैरे पढून कुर्बानी न देता त्या दिवशी सांगली, सातारा, कोल्हापूर या इथं पूरग्रस्त जे आहेत त्यासाठी निधी गोळा करून पूरग्रस्त जशा मदतीसाठी ते त्या दिवशी निधी गोळा करणार आहेत आणि त्या दिवशी कुर्बानी मंगळवार आणि बुधवारी म्हणजे 13 आणि 14 तारखेला देणार असं निवेदन, लेखी निवेदन आपल्याकडे दिलेलं आहे। यामुळे चांगल्या प्रकारचा मेसेज समाजामध्ये हिंदू भावना समाजाच्या भावना श्रावण सोमवार पवित्र असं श्रावण सोमवारा दिवशी कुर्बानी टाळणं हे एक हिंदू मुस्लिम समाजाचं एक चांगलं भाईचाराचं लक्षण या मुस्लिम बांधवांनी आपल्या त्या आमच्या विनंतीला मान्य देऊन त्यांनी मान्य केलेलं आहे आणि एक चांगला मेसेज आपल्या उस्मानाबाद शहराकरता त्यांनी दिलेला आहे। त्यानिमित्ताने एवढं आज उस्मानाबाद शहरामध्ये मुस्लिम समाजाची एक चांगल्या प्रकारे एक मीटिंग झाली आहे। त्या समाजाचे पूर्ण मुस्लिम समाज या मीटिंगमध्ये हजर राहून आज एक ठराव घेतलेला आहे की श्रावण महिना चालू असल्यामुळे आणि ईद बकरी ईद सोमवारी श्रावण सोमवार असल्यामुळे मुस्लिम समाजानं ठरवलं की श्रावण सोमवार असल्यामुळे का लोकांचे मनस्थिती व लोकांचे का दिल नाराज करावं त्यांना मनस्थिती त्यांची ही करण्यासाठी मुस्लिम समाजाने एक ठराव घेतलेला आहे की सोमवारी ईद बकरी ईद असून मंगळवारी आम्ही स्वतः कुर्बानी दुसऱ्या दिवशी करणार आहोत आणि त्या दिवशी आम्ही कुर्बानी करणार नाहोत आणि त्याच्या अतिरिक्त जो सांगली, कोल्हापूर, सातारा या ठिकाणी पावसाची फारच मोठी हानी झालेली आहे, वाढ आल्यामुळे तिथं हानी झालेली आहे, त्यासाठी आम्ही उस्मानाबाद शहरामध्ये सोमवारी सणादिवशी ईदगा मैदान, दर्गा आणि पोलीस हेडक्वार्टर जिथे की ईदची नमाज अदा की जाते अदा करत आहोत आम्ही त्या ठिकाणी आम्ही पूरग्रस्तासाठी निधी जमा करणार आहोत आणि ही मी हे निधी कलेक्टरमार्फत आम्ही कोल्हापूर, सांगली आणि पूरग्रस्त लोगा यांच्या सामील करणार आहोत आणि यांना देणार आहोत। आज उस्मानाबाद में पोलीस स्टेशन में शांतता कमेटी की एक मीटिंग तय पाई थी, उसके अंदर तमाम मुस्लिम समाज ने सोमवार को श्रावण सोमवार आने की वजह से बकरी ईद है और उस दिन कटाई नहीं होते हुए दूसरे दिन होंगी और उस दिन हम जो है ईद की नमाज के बाद पूरग्रस्त जो हुए हैं जो कोल्हापुर, सातारा, सांगली उनके लिए हम उस दिन निधि जमा करके कलेक्टर के मार्फत हम लोग ये देने का तय किए हैं।